शिंदेंच्या शिवसेनेला इथे 58 जागा मिळताना दिसत आहेत. तर संपूर्ण महाविकास आघाडी सध्या 47 जागांवर आघाडीवर आहे. नांदगावमधून शिंदे गटाचे सुहास कांदे तब्बल 23,500 मतांनी पुढे आहेत. समीर भुजबळ हे सध्या मोठ्या फरकाने पिछाडीवर आहे. तर भाजपा 111, शिवसेना 58 आणि राष्ट्रवादी 35 जागांवर आघाडीवर. इथे शिवसेना आणि राष्ट्रवादी नेमकी कोणाची याचं उत्तर देखील या आकड्यांमधून मिळत आहे. तर काँग्रेस 20, ठाकरेंची शिवसेना 18 आणि पवारगड 9 जागांवर आघाडीवर. कराड दक्षिण मधून पृथ्वीराज चव्हाण पिछाडीवर. काँग्रेसच्या सगळ्या दिग्गज नेत्यांना या ठिकाणी धक्का बसताना पाहायला मिळतोय. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार सध्या पिछाडीवर आहेत. तर पृथ्वीराज चव्हाण कराड दक्षिण मधून पिछाडीवर आहेत 1610 मतांनी. ते पिछाडीवर आहेत. भाजपचे अतुल भोसले कराड दक्षिण मधून सध्या आघाडीवर आहेत. काँग्रेसच्या दिग्गजांना हा मोठा झटका. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर, विजय वडेट्टीवार, त्याचबरोबर अमित देशमुख हे देखील पिछाडीवर पाहायला मिळत आहे. तर या सगळ्यामध्ये महाविकास आघाडीचा धुव्वा उडताना दिसत आहे. एकट्या महाविकास आघाडीला म्हणजे तीनही पक्ष मिळून केवळ 47 जागांपर्यंतच मजल मारता आलेली आहे.